खीर झालेली आहे अवघ्या 10 मिनिटात आणि तिला कलर इतका छान आलाय ना, मस्तच कलर येलो. तेल पण तापाक व्हाया बरोबर. आणि कणिक अशी मळून जर ठेवलास ना तर त्या पुरीची काय मजाल की नाही फुगाची. आता हे गरम गरम पुरे वाढतंय. एकावर एक ठेवू पाहिजे, जागा करू पाहिजे ना आधी पुरे. आता पुऱ्यांका जागा होई ना म्हणून भाताची अशी मूद मारले. डाळ आणि या थाळीची सगळ्यात फेवरेट आणि विशेष या सणाची नारळाची खीर. आता फेवरेट माझ्या भावाची कोशिंबीर. पनीर भुर्जी पण कोणाक नाही आवडत, सगळ्यांका आवडता. पनीर भुर्जी दुर्वांची पण फेवरेट भुर्जी. तर डाळ म्हटल्यावर लोणचा व्हायाच, कोणाक नको असता. आता श्रीखंड पुरी भई ना, मग थोडीशी जागा केली पुरे सरकवले. श्रीखंडाची लिंक पण खाली देतो हा. सगळा होममेड. त्याच्यावर तूप आवडत असत ना तर आवर्जून घाला. अशा प्रकारे आमची थाळी पूर्ण झालेली आहे. ऑर्डर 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 बघा रवले उभ्या. ऑर्डर ऑर्डर कुणाची ऑर्डर. खूप भूक लागली असते ना तेव्हा. आता आमचा ताटलंय जड आणि त्यात ते वाटे बिटे सगळी रास दिली विदाउट लाईट. विदाउट लाईट आणि विदाउट वाटप. अरे यार, शूटिंगला उभं राहिलो वहिनी आणि तुमच्या भावाची रक्षाबंधनची स्पेशल थाळी पण बनवायची आणि तेवढ्यात नेमकी गेली आहे लाईट. आपल्या इथे तर लोड शेडिंग विरारला असतंच असतं. आता काय करूया, त्याच्या अगोदर एक गाणं बोलून दाखवूया, म्हणजे थोडं मन प्रसन्न होईल आणि उत्सुकता. आणि थोडा वेळ विसरूक पण होईल की लाईट गेली. बोलते धर्मेंद्रचं स्पेशल गाणं आहे ते मला खूप आवडतं. बोलो. बहना ने भाई की कलाई पे प्यार बांधा है. काय बोला मी देते सूर. प्यार की दो तार से संसार बांधा है, रेशम की डोरी से रेशम की डोरी से ये प्यार बांधा है, बहना ने पाई की कलाई पे प्यार बांधा है, रेशम की दो डोरी से संसार बांधा है. कच्चो गायक आमचो, कच्चो लिंबू गायक. पण दोन फक्त ते धागे असतात 10 रुपयाचे, पण त्याच्यामुळे किती आयुष्यभराचा नाता जोडला जाता भावा बहिणीचा. चला आता ती स्पेशल थाळी जर तुमका काय उखाना माका उखानो घेवचो तर लवकर 1 2 3 स्टार्ट. राखी पौर्णिमे दिवशी करते नारळाची खीर. राखी पौर्णिमे दिवशी करते नारळाची खीर. शांताराम रावांमुळे मिळाले माका भावासारखे धीर. अरे वा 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 वा. चला ह्याच्यामुळे जोश आलेला आहे. लाईट जाओ न लाव जाओ, आपला जुगाड तर लागलेला आहे. भाव तर आलेला आहेच आहे ना. हो नाही भाव इलो नाही येतलो, बेलचा आवाज येतलो तुमका. त्याच्यामुळे पटकन झटपट करूया थाळी. लाईट नाही बिना वाटपाची. चला आपला जुगाड सुरुवात. आता स्वयंपाक पटापट जो करूचो, आता आपल्या कशी पूर्वतयारी करून ठेवची लागतली. डाळ भिजत घालूची लागतली. आयत्या टायमाक ती सुद्धा नखरे करता नवीन जून असले की. पिठाचे कणिक मळून ठेवलेलं आहे. ता चांगला तिंबूक व्हाया म्हणून ता पण मळून ठेवलेलं आहे. काकडी, कांदो, टॅमॅटो, खोबरा कातून ठेवलंय. हे सजावटीसाठी छोटे छोटे काप केले खिरीवर. मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हा आपला पनीर. आता पटकन थाळी होतली. चला आधी गोडापासून सुरुवात. 1 चमचा तूप घेतलंय मी. आता तूप तापला. आता 1 वाटी खोबरा घेतलाय ओला. ह्या मी वेळीवर खाऊन घेतलंय, जसं आपण रोज वाटपाक खातो तसा. आता तुपाचा चमचा होतो म्हणून घेतलंय थोडा वेळ. जरा तूप जाऊ दे ना. आता ह्याला डवळते. आता ह्याच्या जर असा खोबरा मी 2 मिनिटं परतलंय. अर्धा वाटी साखर. आता साखर आहे ना, तुमका जर कमी जास्त व्हाई असा तर तुम्ही करू शकतास, की ते आपला खोबरा पण थोडा गोडूसच असता आणि साखर गोड आणि दूध घालणं तर दूध सुद्धा गोडच असतं. आता मिनिटभर आपला परतून झाला खोबरा आणि साखर. आता त्याच्यात मी हे काजू आणि बदामाचे तुकडे घालते, म्हणजे की हे त्याच्याबरोबर शिजून येतील. नाही तर नंतर मग ते जरा दाताखाली येले की तसे सॉफ्टनेसपणा लागत नाही. आता ह्याच्यात घालूया आपण पाव वाटी पाणी. पाणी घातल्याव की साखर चांगली विरघळता, नाही तर खोबऱ्यामध्ये साखर विरघळत नाही लवकर. मस्त कलर आला सोनेरी. आता ह्याच्यावर ठेवूया झाकण, म्हणजे चांगली साखर आणि ते आपण ड्रायफ्रुट्स टाकले ते एकजीव होतील. मंद गॅस आहे. 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवते.
आता ह्याच्यात घालूया कोमट दूध, म्हणजे मी सकाळी तापवलेलं होतं ते दूध. 1/2 लिटर दूध घातलंय मी. आता ह्याला सतत ढवळत राहायचं. उकळी आली की ढवळायचं, सोडायचं, कारण हे दूध आहे ना खाली आपला डसू शकतं, त्याची ती मलाई, म्हणून एका सतत ढवळत राहायचा. वेलचीची 7-8 बोंडा घेतलंय आणि लाटण्यान चिरडलंय आणि ती टाकतंय. नाही चिरडलास तरी चालता हो, दाताखाली येली की छान लागतं. खीर बघा आता दाटसर होत चालली आहे आणि चांगली उकळी फुटली आहे. आता आपली खीर झालेली आहे अवघ्या 10 मिनिटात आणि तिला कलर इतका छान आलाय ना, मस्तच कलर येलो आहे. चला आता गॅस बंद नाही करत आहे, आता कुकर ठेवते, डाळ फोडण्यात घालते डायरेक्ट. रोज उकडून घ्यायची, डायरेक्ट आपल्या छोट्या कुकरमध्ये फोडणीत घालायची. तेल डायरेक्ट फोडणी ना. डायरेक्ट फोडणी. 1/2 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा आणि 2 हिरवे मिरच्यानी कढीपत्ता, चिमूटभर हिंग. आता ही 2 तास भिजत ठेवलेली आपली तुरीची डाळ, कारण ती लवकर शिजत नाही. हां, आणि पाडणा पण नाही ना, नाहीतर तुरीच्या गाडून गॅस होता. काय वाफ आली आणि फोडणी बसली आ. सबको लागलं. हो टॅमॅटर अर्धो. आणि आता लाईट गेली आहे ना, तो खोबरा कातून ठेवलाय तासुद्धा घालतोय. मग हे घालण्यापेक्षा आताच घालायचा की ते आपल्या कुकरात डायरेक्ट फोडणीत घालतो ना, टोपात उकडून घेतली तर नंतर घालतो. कोथिंबीर, खोबरा, हिरोईन. सगळं आता चांगली मोठी गॅस करायची आणि ही परतून घ्यायची. आता ह्याच्यात घालूया शेवटी हळद, 1/2 चमचा हळद. आता घालूया पाणी. आता 1 वाटी होती डाळ आपली, ही भिजान ती बघा चांगली 2 वाटी झालेली आहे. आता ह्याच्यात मी घालतलंय 1.5 ग्लास पाणी. अशा कुकरमध्ये घातला ना तर तुमका वाटतं की वर येतली, पण नाही येतली. आपण बेताचं पाणी घालायचा. आता घालूया चवीचो राजा मीठ. गॅस करूया मोठी आणि लावूया कुकराचा ढाका. आता आपली डाळ ठेवलंय आणि झाकण लावतंय आणि हिका ठेवतंय त्या गॅसवर. थकडे जाऊ दे. होय घालतले पनीरची भाजी. आता पनीरची भाजी करूची आता कांदे होय, त्यासाठी आधी मी कोशिंबीर खूप आवडता माझ्या भावाक, श्रीकांत भावजींका, मग त्यांच्यासाठी कोशिंबीर असली की वायच भाजीसारखी कोशिंबीरच खातले. आता थंय कढई तापली आपली, आम्ही आधीच काढून ठेवते की त्यानंतर आपल्याक मग कांदो सगळंच घातलंय तर इसरान पांड्यासारख्या. आता आपली कढई तापली असा, त्यात घालताय तेल. कुकर शिट्टी मारतलो हा मारीत त्याका काय, त्याका सगळा माप आहे. एकीकडे कुकर, एकीकडे बुर्जी. आता बुर्जी म्हटल्यावर कांदो आणि टॅमॅटो इलोत. ह्याच्या 3 मोठे मोठे कांदे होते ते घेतलेत. आता कांद्याची बुर्जी जरा कांद्याची जास्त चांगली लागते आणि कमी. होय होय, भावजाई घालूक वया, भावाच्या बायकोक घालूक वया ना. त्याची जाव पण लागतं आणि भावजाई पण लागता. जसा शिल्पान सांगलेला आहे ना, कांदो फास्ट गॅसवरच भाजू, नाहीतर काय ते गोडूच लागतं. आणि तिथे कुकरने किती शिट्ट्या दिल्या? 2 दिल्या ना, आणि तिसरी आणि 1 करू पाहिजे डाळीची एक्स्ट्रा. आज काय तुमच्या भावा रूपाची जाऊन गेली तरी. हा बरोबर का नाही? बरोबर. आता कांदा आपला मस्त गुलाबी झाला. मारल्यान बाई 4थी शिटी. गॅस घालवतंय. आता हे तशी कुकरातली डाळ करपणार नाही हा. त्याच्यामुळे 5 शिट्या गेल्या तरी चालतात. आता हे 3 टॅमॅटो, कारण ते पण चांगले शिजाक वयात ना, मेंढाक वयात. हे शब्द शिल्पाकडे पहिल्यांदा ऐकले. मेंढाक वयात ते आळूच्या गाठ्यामध्ये. चला आता एका चांगलं शिजवाय कांदो. हा टॅमॅटो आताचे पावसाचे जरा कडकच गावतात. आपलं घरगुती मालवणी मसालो. ह्यो आपलं स्पेशल मालवणी मसालो आता ह्याच्यात टाकलो. काय कलर येलो म्हणून सांगा. पण एक अपडेट ठेवची हा, आम्ही काय करतो माहितीये, ऑर्डर घेऊनच फ्रेश मसाला बनवतो. त्याच्यामुळे सध्या पावसाळा चालू आहे ना,
त्याच्यामुळे आमची झाली फजिती नाही म्हणजे आम्ही बंदच ठेवलं. फजिती म्हणजे गेल्या हा. वर्षी पण आम्ही पावसाळ्यात मसाले कुठले नव्हते. हा. पावसाळ्यात बहुतेक जण जर फ्रेश विकत असतील करून तर ते बंदच करतात. आणि हा. ज्यांनी अगदी साठो करून मे महिन्यातच 30-40-50 किलो 60 किलो 100 किलो कुठल्या नसतात तर ती विकतात. आम्ही तसं आम्ही करत तसं- नाही. आम्हा हा. तिघांका आता झेपणा पण नाही. हा. एवढ्या आमच्या अशा मदतीत कोण नाही. आम्ही अशी बाई पण ठेवलेलं नाही. आम्ही काय तर तिघी मिळूनच करतो. त्यामुळे करपाता भुर्जी हा. ढवळा जरा ते- हा, त्याच्यामुळे ना थोडं जरा ऊन लागाने मग आम्ही नवीन मसाले बनवतो ना, तेव्हा नक्कीच हा तुमचा हा. अपडेट देतो. आता आपली पनीर भुर्जी मस्त आता तयार. कलर पण छान येलो हा. आणि ह्याच्यात थोडा आता आला लसूण पेस्ट घालते. थोडीशी सध्या रेडीमेड, कारण लाईट नाही ना. जसं आम्ही तुमका सांगितलं लाईट नसल्यावर काय करायचं. आमच्या लोड शेडिंग विरारच्या लोड शेडिंग ह्या का म्हणतात जुगाड, लोड शेडिंगचं जुगाड. अर्धा चमचा आपली Paste. आला लसूण पेस्ट. बघा मी पण ढवळलंय हा. आता लिहू नका खाली कोणी काय केलं ते. एकजुटीचा असला तर किती मदत असता. एकान चिरला एकान केला ती मदत दिसत नाही. तसे म्हणतात ना पडद्या आडचे कोणाचे कर्तृत्व दिसत नाही तसा असता. चला आता हे झालेली आहे. पण पनीर भुर्जी आवडतली हा. हा थोडस पनीर कापून काय केलं वहिनी, मी पाण्यात ठेवलंय. ठेवलं. त्याने काय होतं सांगा. पनीर कडक पण होता आणि फ्रेश पण होता. लाईट गेलेली ना. हा, आता मी जाते मागे. चला दाखवा. आता ह्या पनीर आहे ना असा चुरगाटलास ना तरी होता. ह्या बघा असा, कारण ते भुर्जी सारखे आपल्या तुकडे येऊ होय ना. आणि अगदीच कडक झाला असात तर तुम्ही किसणीवर किसा जाड्या. डाळीचा काय थोडा वेळाने कुकर उघडू आहे ना. होय तर लगेच नाही म्हणजे कसा प्रेशरने शिजता. प्रेशरने शिजतली आणि थोड्या वेळानं आता भुर्जी झाल्याशिवाय तिका हात घालणे नाही. भुर्जीवर आता सुशोभित तुमची हिरोईन घालायची आहे ना. होय बाय, हिरोईन घालूच्या चवीचो राजा घालूचो. भुर्जी पण चांगली शिजली पाहिजे बाबा. हो, पनीर म्हणून मोठी गॅस केले आणि ढवळतोय. आता चवीचो राजा आणि तुमची सुगंधा नाही, सुगंधा नाही, हिरोईन हिरोईन ही हिरोईन. ही हिरोईन ही सुगंधावाली नाही, ही कलरवाली हिरोईन. बघा काय भुर्जी दिसते. आता झाकण ठेवलंय. ह्या का थंय ठेवते आणि हय ठेवते काईल. चला ही जाऊ दे हकडे. चांगली 5-6 मिनिटं शिजाक वया पनीर. ही आपली भिड्याची कढई काईल काय गॅस आ- त्याच्यात होतो या ऑइल. पुऱ्या लाटूची तयारी. हो अशी ओट्यावरच लाटून बरे ना. होय, मोठीच एक लाटली की पटकन 7-8 पुरे होतात. खडे ते बारके बारके गोळे करून करत बसशी. तिकडे तापता तुमची काय. काईल तापता ते काईल काईल तिथला oil. काईल मधला ऑइल तापापर्यंत होय पुरे लाटून होतले. आणि तिकडे पनीर पण शिजता. घेतलं डब्बं कुणाचं आहे. सोनमचो जेवणाचो भाजीचो है ना. डब्यात भाजीचो डबो. मामा घेता बघा. पहिल्याची लोक म्हणजे माझी सासू माझी आई ती कितली असता बघा. आपण दुधाक नाही तर चायक वापरतो. आता गावी सरस पेजेक वापरतात. हा. जाऊ दे ती कामा भरपूर करतात, शेती करतात म्हणून आम्ही खातो. तेल मस्त टाकला. वाह, पुरी बघा काय टमकन फुगली बघा. रेसिपीचा व्हिडिओ लिंक खाली देतो हा. हा त्याच्यात आणि तेल तापावं. तेल तापाक व्हाय आणि कणी कशी मळून जर ठेवलास ना तर त्या पुरीची काय मजाल की नाही फुगाची. पण प्रेमान मस्त. आता वर असं गळत कसं ठेवायचं ते दाखव मला. मोठं असं घ्यायचं. हा, असा असा मग थेंब पडतात खाली. मग जास्त ऑइली न होण्यासाठी ही ट्रिक. खूप जण विचारतात ना ऑइली कसं कमी करायचं. मग त्याच्यातलं हे बघा तोपर्यंत ती वर येतात तोपर्यंत ही गळतात दोन. पण जपू ना. आता काहींचो भाव घेतलोय भिड्याचो तो. दोघांची जोडी झोपली. एक सोडीसर दुसरी फुगान वर येतात. बघा काय न करता थोडे थोडे छेडूचं लागतात. नाही नाही जागा नाही ना होत. मी तेल कमी वतलंय, कमी पुरे आहेत ना. आता आमचे चपाती बिपाती झालेले आहेत भावासाठी पुरे स्पेशली म्हणून तेल जरा कमी. तुमची पनीर तर त्याकाच बघतोय वायच. हो पनीर तुझी शिजलेली आहे. आता मी ठेवून बघतोय. कढई बिचारी हलता शिजली. आता करूया गॅस बंद.
पुऱ्या बघा कशा टन आणि बराच वेळ फुगलेल्या राहिल्या फुगल्या. पण भाऊ येत आहेत ना, म्हणून भावाची बहीण आणि सगळेच खुश आहेत. नाही हो. आहा. बराच वेळ फुगलेली राहिली या पुरी. नको दाबू. बसा. डायरेक्ट शिजलेली डाळ बघूया. खोबरा मस्त वर पेवता. आता एक अशी घोटू होईल बघा. शिजली मस्त शिजली. म्हणतात काय म्हणतात ता पीठ झाला, पातळ झाली. ही बघा. आता ही मगाची कोशिंबीर. आता टाकूया मीठ. मीठ आधी टाकला ना तर पाणी सुटता, म्हणून आधी नाही टाकायचा. जेव्हा सर्व करूची असता. हा. मस्त खपळ्या खपळ्यासारखा दही. ह्याची लिंक सुद्धा खाली देतो. आता घेऊया ढवळून. झाला जेवण झाला. सगळ्यात शेवटी आपली कोशिंबीर. आज पापड आणि लोणचं नको. पूर्वांग तिथे दरवाजा उघडतोय. बेल बघा बेलचा आवाज इलो. कोशिंबीर करू घेऊ म्हणजे वाढू वाढू बाजूक ताट. आणि वाजूक ताट वाव इलो. बेल वाजलेली. आता हे गरम गरम पुरे वाढतंय. एकावर एक ठेवू पाहिजे, जागा करू पाहिजे ना. आधी पुरे. आता पुऱ्यांका जागा होई ना, म्हणून भाताची अशी मूद मारलंय. डाळ आणि ह्या थाळीची सगळ्यात फेवरेट आणि विशेष या सणाची नारळाची खीर. खीर. आता फेवरेट माझ्या भावाची कोशिंबीर. आपली पनीर बुर्जी येतली आता. पनीर भुर्जी पण कोणाक नाही आवडत, सगळ्यांका आवडता. पनीर भुर्जी. दुर्वांगची पण फेवरेट भुर्जी. तर डाळ म्हटल्यावर लोणचा व्हायाच, कोणाक नको असता. आता श्रीखंड पुरी भई ना, मग थोडीशी जागा केली, पुरे सरकवले. श्रीखंडाची लिंक पण खाली देतो हा. सगळा होममेड. त्याच्यावर तूप आवडत असत ना तर आवर्जून घाला. अशा प्रकारे आमची थाळी पूर्ण झालेली आहे. साधी सोपी झटपट. आम्ही काय जास्त हे नाही. विदाउट लाईट. विदाउट लाईट आणि विदाउट वाटप. अरे आमच्या तळीमध्ये काय काय आहे सांगा. नारळ हा, त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलेला असा. हळदी कुंकूचा हात फुगले फुगले जेवण करून अंगठी निघणार नाही. औक्षणासाठी अंगठी. जेवलं डेकर काढता की कसं जाम करता. इथे बघा, इथे बघा. बहीण दिसणार नाही. बघ आता दिसली. हा. किती वेळा. पायू भावाचं काही रिॲक्शनच नाही. एकदम शांत. भावाक आता जाऊची घाई लागली. कामावर जाऊचा की गोय जाऊचा. धाग्याचा मोल नसता. ब्रेसलेट ब्रेसलेट ब्रेसलेट. हो झिलान केल्या ना. झिलान म्हणजे चेडवान केल्या ना चूस. काय शांत शांत भाव. शांतारामचे शांत भाऊ. पडा पडा पडा. अशी ही एक नंबर काय म्हणतात ते बिना वाटपाची थाळी. किंवा आमच्याकडे जर लोड शेडिंग होता त्यावेळेला अशी झटपट अशी ही थाळी आज तुमका आम्ही दाखवली. ती तुम्ही सुद्धा करून बघा आणि भावाक आवर्जून घाला. यावर्षी कशी वाटली ती खाली सांगा. भावाक घाला रक्षाबंधनची पूर्ण थाळी आणि स्वादिष्ट थाळी. ह्याच्यात खोबरा वापरायचं कारण म्हणजे काय, नारळाची खीर करूची ना म्हणून खोबरा वापरला, नाही तर कशात खोबरा नाही. रक्षाबंधन आणि त्याच्या अगोदरची नारळी पौर्णिमा. नारळाचा वापर व्हायो ना. मग काय आवर्जून व्हायो. नारळाची खीर आणि अशी ही मस्त गोड अशी श्रीखंडासोबत. मध्ये दुर्वाग म्हणतो काय माहिती, पुरी घेऊन गेलो मी म्हटलं पुऱ्या इथे आम्ही भावासाठी ठेवल्यात. दाखव दाखव किती घेऊन गेला. तो पण भाव ना माझ्या चेडवाचो म्हणले पुरे. हा अशी ही आमची थाळी तुम्ही पण नक्की करून बघा. आणि जाता जाता एक रक्षाबंधनचं गाणं होऊन जाऊ दे. हा हा बोला. मी वळते बोलते पण आता बोलते तुमच्यासाठी. चला बोला. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊ राया रे, वेड्या बहिणीची हे वेडी माया. आणि त्या मायेबरोबर ही अशी झटपट होणारी मायेन केलेल्या झटपट असा रक्षाबंधनची थाळी.
हा ती पण तुम्ही नक्की करा. परत आणि किचन बहिणीची मायांबरोबर केलेला तर भावाक आवडतालाच ना की त्यांना आपल्याला. मी क्लोजिंग करत जात होती वहिनीचा भाव. वहिनीची माया राहुली बाकी हा बहिणीची नाही बहिणीची. हा. वहिनी बहिणी माया. आता अशा प्रकारे परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा, खात राहा आणि सगळ्यात आधी तुमका रक्षाबंधनची खूप खूप शुभेच्छा सगळ्या भावांका बहिणींका.